गाइज, वेलकम बॅक टू माय चॅनल. कशा आहात तुम्ही? आय होप तुम्ही सगळे मस्त असाल. तर आज आहे शुक्रवार आणि ज्यांनी लास्टचे व्लॉग बघितले असतील त्यांना माहितीच होतं की आम्ही गावी होतो आणि आम्हाला गावावरून येऊन 1 वीक झालेला आहे. तर काल मी सोयाबीनची भाजी बनवलेली होती आणि भाकरी आणि मँगो मिल्कशेक बनवलेलं होतं. तर ते मी कसं बनवलेलं आहे ते तुमच्याबरोबर मी शेअर करणार आहे. तर व्हिडिओ हा नक्कीच शेवटपर्यंत बघा. आज मी इथे बनवणार आहे सोयाबीनची भाजी. तर इथे मी सोयाबीन घेतलेले आहे आणि सोयाबीन हे गरम पाण्यात मीठ टाकून 2-3 मिनिट ठेवले होते. ते उकळून घेतले आणि त्याचं पाणी काढून घेतलेलं आहे. आणि आता ह्याच्यामध्ये मी मसाले ॲड करणार आहे. इथे मी ॲड करणार आहे हळद, लाल तिखट, थोडा गरम मसाला थोडासा टाकायचा, थोडासा धनिया पावडर, ते थोडंसं मीठ ॲड केल्यानंतर त्याच्यामध्ये मी दही ॲड करणार आहे. 3 चमचे मी दही ॲड केलेला आहे. इथे मी चांगलं ह्याला मिक्स करून घेणार आहे. सोयाबीन मसाल्यामध्ये मिक्स झालेला आहे. आता यामध्ये मी लसूण ॲड करणार आहे आणि हा लसूण मी ठेचून यामध्ये ॲड करते. आणि आता यावरती ताट ठेवून मी 5 मिनिटं बाजूला ठेवणार आहे. छोटे कांदे घेतलेले आहेत आणि त्यांना चांगलं भाजून घेतलं आहे. इथे मी कांद्याची पेस्ट करून घेतलेली आहे आणि इथे कढईमध्ये तेल ओतून घेतलेलं आहे. आता मी त्याच्यामध्ये हे 2 दालचिनी टाकणार आहे, 1 मिरी आणि 1 लवंग टाकणार आहे आणि हा पेस्ट होत आहे. आणि हा जिरा ॲड करणार. ते चांगलं फ्राय करून द्यायचं. जिरं फोडलं की आपण त्याच्यामध्ये ही पेस्ट टाकणार आहे. तेलामध्ये कांद्याची पेस्ट मी ॲड केलेली आहे. कांद्याची पेस्ट ॲड केल्यानंतर जे सोयाबीन मॅरिनेशन करून ठेवलं होतं ते मी आता यामध्ये ॲड करणार आहे. आणि या सोयाबीन मॅरिनेशनला चांगलं त्या तेलामध्ये परतून घेणार. आणि ज्याच्यामध्ये सोयाबीनचा मसाला राहिला आहे त्यामध्ये मी पाणी ॲड केलेलं आहे आणि ह्याला आता चांगलं परतून घेते आणि नंतर हे पाणी त्याच्यामध्ये ॲड करते. पाणी ॲड केल्यानंतर त्यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकते आणि मीठ टाकल्यानंतर त्याला चांगलं मिक्स करून घेते. आता भाजीवरती ताट ठेवून 5-10 मिनिटांसाठी भाजी उकळून घेते. इथे तुम्ही बघू शकता आपली भाजी रेडी आहे आणि भाजीला चांगलं तेलही सुटलेलं आहे. आणि याच्यावरती तुम्ही कोथिंबीरही ॲड करू शकता. माझ्याकडे कोथिंबीर अवेलेबल नव्हती त्यामुळे मी कोथिंबीर ॲड केलेली नाही आहे. आणि कोथिंबीर ॲड केल्यानंतर भाजी अजूनही स्वादिष्ट लागेल. तर भाजी आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. हॅलो एव्हरीवन, तर आज मी बनवणार आहे मँगो मिल्कशेक. तर मँगो मिल्कशेक बनवण्यासाठी मी काय काही इन्ग्रेडियंट्स घेतले आहेत ते तुम्हाला दाखवते. ते आहे हाफ मिल्क दूध आणि हे आहे बर्फाचे क्यूब्स आहेत आणि हे आहे मँगो आणि ते आहे साखर आणि हे आहे इलायची पावडर. आता हे सर्व मिक्सरच्या भांड्यामध्ये ग्राइंड करून घेणार आहे.
मँगोचे क्यूब्स ॲड करून झालेले आहेत. आता मी ह्याच्यामध्ये साखर ॲड करते आणि नंतर दूध ॲड करते. हे जे मी हाफ कप मिल्क घेतलं होतं ते ॲड करते. त्यानंतर मी हे आईस ॲड करते आणि हे आहे इलायची पावडर ते ॲड करते आणि यानंतर मी याला ग्राइंड करून घेते.